नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, प्रियाज टीचिंगमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक व द्विभाषिक बालभारती इयत्ता पहिली भाग 2 स्टँडर्ड 1 पार्ट 2 या पुस्तकातील लेटर अँड वर्ड्स असोसिएटेड विथ द सेम साऊंड, ध्वनीशी संबंधित अक्षरे आणि शब्द, पान नंबर आहे 33 मीन्स 33. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आपण अभ्यास करू. लेटर्स अँड वर्ड असोसिएटेड विथ द सेम साऊंड. डी फॉर डक, या ठिकाणी स्मॉल डी आहे. डी फॉर डक, DUCK, डक मीन्स बदक. या ठिकाणी DEW, डिव मीन्स दव. DOLL, डॉल मीन्स बाहुली. DAM, डॅम म्हणजे धरण. या ठिकाणी स्मॉल लेटर F पासून तयार झालेले शब्द आहेत. FLOW, फ्लो मीन्स प्रवाह. FAN, फॅन मीन्स पंखा. FRUITS, फ्रूट्स मीन्स फळे. FISS, फिश म्हणजे मासा. या ठिकाणी आहे स्मॉल एम पासून तयार झालेले शब्द आहेत. या ठिकाणी पाहू. MIST, मिस्ट मीन्स धुके. मिस्ट मीन्स धुके. MONSOON, मान्सून मीन्स मोसमी पाऊस. MELON, मस्कमेलन मीन्स खरबूज. MUG, मग मीन्स मग. आता आपण पाहू. दिस इज अ स्मॉल एन. द वर्ड NEST, नेस्ट मीन्स घरटे. NET, नेट मीन्स जाळी. NECK, नेक मीन्स मान. NOSE, नोज मीन्स नाक. दिस इज अ स्मॉल ई. स्मॉल ई. ELEPHANT, एलिफंट मीन्स हत्ती. EGG, एग्ज मीन्स अंडे. ENGINE, इंजिन मीन्स इंजिन. ELBOW, एल्बो मीन्स कोपर. अशा पद्धतीने पुन्हा एकदा आपण या स्मॉल लेटरचे वाचन करूया. D, F, M, N, E. याचा तुम्ही पुन्हा पुन्हा सराव करायचा आहे. समजलं विद्यार्थी मित्रांनो?